रामकृष्ण लेलेची आई वारल्याचं परवा कोणी म्हणालं आणि एकदम डोळ्यापुढे एक तेजाळ ज्योत प्रकटल्यासारखं झालं. वास्तविक रामकृष्णाची आई सावित्रीबाई लेले यांची गणना कोणी थोर व्यक्तीत करणार नाही, पण त्यांनी आपल्या सामान्य आयुष्यात एकच असामान्य गोष्ट केली, ज्यामुळे आमच्या अलिबाग तालुक्यात स्त्री स्वातंत्र्याला चालना मिळाली. साधारण 50 वर्षांपूर्वी एका पहाटे रामकृष्णाचे वडील सावित्रीबाईंचे पती झोपेतच गतप्राण झाले. लेल्यांच्या घरावर आकाश कोसळलं, संसार उघड्यावर पडला, सावित्री काकू विधवा झाले. नेमका त्या प्रसंगी मी सोनवण्याला पोचलो होतो. माझ्या वडिलांनी सोनवण्याचा वाडा जमीन विकून केव्हाच मुंबई गाठली होती, पण माझे बरेच मित्र अजून सोनवण्यालाच होते. तेव्हा कॉलेज लाईफ सुरू होण्यापूर्वी गावाकडे हुंदडून घ्यायचं ठरवलं होतं. भेद पक्का केला आणि एका ढळढळीत दुपारी सोनवण्याच्या एसटी स्टँडला उतरलो. विष्णू, महादू, दत्तू हे सगळे मला घ्यायला आले होते. रामकृष्ण तेवढा दिसत नव्हता. इतक्यात विष्णू म्हणाला, अरे, रामकृष्णाचे वडील पहाटे वारले. काय? हो, तिकडनंच आलोय आम्ही. आता परत त्याच्याकडेच जायचंय. तेव्हा आधी तू घरी चल आणि थोडं खाऊन घे. मी हादरलोच. अरे, कुठल्या मुहूर्तावर आलोय मी, असं मला झालं. पण पुढे जे कळलं ते विचित्रच होतं. पहाटे गेलेल्या केसू काकांचं प्रेत दुपारी 4 वाजायला आले तरी तसंच पडू नये. त्यांच्या रेवदंड्याच्या भावासाठी सगळे थांबले होते. तो आला, पण तो म्हणतोय की, हे बघा, सावित्री वहिनींचं केश वपन केल्यावरच प्रेताला अग्नी द्यायचा. तशीच रीत आहे आमच्या घराण्यात. सगळे नातलग जमलेत, न्हावीही आलाय. पण शोकमग्न सावित्री काकू मात्र कोठीच्या खोलीत बसल्यात, स्वतःला कोंडून. रामकृष्णाच्या घराकडे जाताना मला त्याच्या आईची वपन केलेली विद्रूप मूर्ती दिसू लागली. लाल लुगड्यातली, सणा समारंभात बाजूला सारलेली, अशुभ, बोडकी, मला पडजी भासडून ओरडावं असं वाटत होतं. लेल्यांच्या पडवीत पुरुष गर्दी करून होते, जरा चिडलेले होते. केसू काकांचा मृतदेह पांढऱ्या कपड्यात झाकून ठेवला होता. दूर उखळावर तुक्या नावी धोपटी घेऊन बसला होता. कोटीच्या खोलीच्या बंद दाराशी रामकृष्ण बसला होता, अस्ताव्यस्त, उद्ध्वस्त. आम्ही आलेलं पाहताच तो धीर येऊन उठला, पण आम्हाला पाहताच गर्दीतून एक कुत्सित सूर ऐकू येऊ लागला. आले आले, टोळ भैरव आले. अरे, आम्ही का ताटकळतोय? ए रामकृष्णा, ऐक, आईला बाहेर यायला सांग. अरे, सगळे विधी बाकी आहेत, लोक खोळंबलेत. रामकृष्ण थबकला. आम्हीही दचकलो. मला तर वाटलं तो रेव दांडेकर आता लात मारून दार उघडणार आणि सावित्री काकूंचा बुचडा धरून. तेवढ्यात दार कुरकुरलं. सगळ्यांच्या नजरा तिकडे वळल्या. दोन्ही दारं सताड उघडून सावित्री काकू चौकटीत उभ्या ठाकल्या, पुतळ्यासारख्या. मूक पण अतिशय सजीव, सतेज. मोकळ्या सोडलेल्या केशसंभाराला स्पर्श करत सावित्री काकू खणखणीतपणे म्हणाल्या, मी हे किळसवाणं कर्म करणार नाही, करू देणार नाही. मी पापी वेसवा ठरले तरी चालेल. लेल्यांच्या पिढ्या नरकात पडल्या तरी परवा नाही. तुम्ही कोणी जरी क्रियाकर्म नाही केलं तरी हरकत नाही. हे 4 जण ना, माझी मुलं आणि त्यांचे मित्र आहेत, ते करतील. आणि सावित्री काकू एकदम थांबल्या. सगळं वातावरण एकदम शांत आणि सुन्न झालं. सगळी गर्दी दिगमूढ झाली. ही साधी भोळी सोशिक अशिक्षित स्त्री असं काही करेल असं कोणाला वाटलंच नव्हतं. हळूहळू गर्दी पांगू लागली. गावकरी, नातेवाईक एक एक करत निघून जाऊ लागले. मध्येच तुक्या नावी नाहीसा झाल्याचं लक्षात आलं. फक्त रेव दांडेकर बराच वेळ दात ओठ खात, पाय आपटत परसात फेऱ्या घालत होता. रागाने लाल झाला होता. 42 पिढ्या नरकात जाणार या जाणीवेनं बहुधा हैराण झाला होता. वेसवाच होणार, केशाची विधवा वेसवाच होणार, सकेशाच राहणार. असं काहीतरी शाप दिल्यासारखं बरळत तो निघून गेला. आता आम्ही 4घेच उरलो होतो, पण एकटं वाटण्याऐवजी धीरच आला होता आम्हाला.
परसू बाहेर ठेवलेलं प्रेतयात्रेचं सामान मी आत आणून कशी तरी तिरडी बांधली. गोवऱ्यांच्या तुकड्यांनी विस्तव पेटवला. हे पाहून विष्णू, दत्तू आणि महादुई पुढे सरसावले. रामकृष्णानं मडकं धरलं. आम्ही चौघांनी खांदा दिला. केसू काकांचं प्रेत सवाष्णीच्या केशभाराच्या गाठोड्याशिवाय स्मशानाकडे निघालं. हे सारं घडलं अर्धशतकापूर्वीच्या एका संध्याकाळी. आणि आता 50 वर्षानंतर सावित्री काकू गेल्या. आपल्या धैर्याबद्दल कौतुक न होता, स्मारक, स्मृती, नाव, निशाणी न ठेवता, सावित्रीबाई लेले, एक सर्वसामान्य स्त्री, सोनवनची सासूर वाशिण, रामकृष्णाची आई सकेशा.